सुपर बाजार कोऑपरेटिव्ह कणकवली, सिंधुदुर्ग जिल्ह्यातील एकमेव वातानुकूलित सुपर बाजार। पत्ता सुपर बाजार, मुंबई गोवा हायवे, SM हायस्कूल समोर, कणकवली। आपल्या अतूट विश्वासामुळेच आम्ही 25व्या वर्षात पदार्पण करतोय। भारतीय नौदलाच्या गौरवशाली इतिहासाची साक्ष देणारी INS गुलजारी निवृत्त युद्धनौका वेंगुर्ले तालुक्यातील निवती लाईट हाऊस या ठिकाणी समुद्राच्या तळाशी स्थापित करण्यात येत आहे। विजयदुर्ग बंदरातून सुमारे 14 महिन्यानंतर निवती येथे स्थलांतर करण्यात आले आहे। निवती समुद्र तळाशी स्थापित करून तिथं महाराष्ट्र पर्यटन विकास महामंडळाच्या वतीने जागतिक दर्जाचा जलपर्यटन प्रकल्प साकारण्यात येणार आहे। या प्रकल्पासाठी INS गुलजार युद्धनौकेला समुद्राच्या तळाशी स्थापित करण्यात येणार आहे। या प्रकल्पामुळे पाणबुडी प्रकल्पाला चालना मिळणार असून देशविदेशातील पर्यटकांना समुद्राच्या तळाशी असलेलं अनोखं विश्व पाहता येणार आहे।